नमस्कार, मी भूमिता परत एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। मानसिक आरोग्य ही आजच्या काळात जागतिक स्तरावरची समस्या निर्माण झालेली आहे आणि बऱ्याच लोकांना हेच माहिती नसतं की आपण मानसिक समस्येने ग्रासलेले आहोत। त्यामुळे अशी लोक आलेला दिवस ही पुढे पुढे ढकलत जगत असतात, पण त्यांना पावलोपावली अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असते। तसेच त्यांच्या मनावरचा ताण सुद्धा दिवसेंदिवस वाढत असतो आणि जर आपल्या मानसिक आरोग्यावर, आपल्या मानसिक समस्यांवर जर आपले नियंत्रण नसेल तर अशा वेळी माणसाच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार सुद्धा यायला लागत असतात। त्यासाठीच मानसिक स्थिती उत्तम राहण्यासाठी आपणच आपल्या आजूबाजूचे वातावरण कशा प्रकारे निरोगी ठेवू शकतो हे आज मी तुम्हाला सांगणार आहे। तर यासाठी पहिली टिप आहे, दुपारी थोडीशी झोप घ्यावी। प्रौढ व्यक्तीला किमान 7 तासांची झोप हवी असते असे म्हटले जाते, पण कधी कधी ही झोपसुद्धा अपुरी असते। कामासाठी सकाळी लवकर उठायचे, दिवसभर कामात थकून भागून जायचे आणि संध्याकाळी घरी परत यायचे, रात्री उशिरापर्यंत झोपायचे। अशामुळे आपल्या झोपेचे 3-13 वाजत असतात। त्यासाठी कमीत कमी अर्धा तास तरी दुपारी झोप घ्यावी, कारण यापेक्षा जास्त झोपलं तर शरीरामध्ये आळस निर्माण होईल आणि रात्री झोपसुद्धा उशिरा लागणार। पण दुपारी कुणी झोपावे आणि कुणी झोपू नये ही सुद्धा एक समस्या आहे, कारण ज्या लोकांची रात्री पुरेशी झोप होत नसते, पूर्ण झोप होत नसते, अशी लोक जर दुपारी झोपली तर झोपेतून उठल्यानंतर त्यांना फ्रेश वाटायला लागते आणि तरतरी येत असते। पण ज्या लोकांची ऑलरेडी रात्री भरपूर झोप होत असते, अशी व्यक्ती जर दुपारी झोपली तर त्यांना झोपून उठल्यानंतर आळस येत असतो आणि सुस्तपणा लागत असतो। त्यानंतर दुसरी टीप आहे, तुमच्या छंदासाठी वेळ द्या। छंदामुळे आपले मन गुंतलेले राहत असते, तसेच नकारात्मक गोष्टीसुद्धा यामुळे दूर पडून जात असतात। त्यामुळे दिवसातून थोडा वेळ तरी आपल्या छंदासाठी नक्की काढावा। आवडत्या गोष्टी केल्याने आपले मनसुद्धा उत्साही राहत असते आणि यामुळे ताणतणावसुद्धा कमी होत असतो। छंदामध्ये आपले मन गुंतलेले राहिल्यामुळे आपले मन सक्रिय होत असते आणि सक्रिय मनामुळे आपली निर्णय क्षमता वाढण्यासाठी मदत होत असते। तसेच यामुळे मनाचा व्यायामसुद्धा होत असतो। त्यानंतर तिसरी टीप आहे, मनाला प्रशिक्षण देत राहा। ज्याप्रमाणे आपल्याला एखादी गोष्ट आत्मसात करायची असते, त्यासाठी आपण स्वतःला आपली स्किल वाढवण्यासाठी प्रशिक्षण द्यायची गरज असते। त्याचप्रमाणे मनाने सुद्धा चांगल्या गोष्टी आत्मसात करण्यासाठी आणि वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी मनाला सुद्धा प्रशिक्षणाची गरज असते, कारण यामुळे आपला इतरांशी आणि प्रतिकूल परिस्थितीशी घडणारा प्रतिसाद सुधारत असतो आणि या प्रतिसादाचा जो प्रभाव असतो तो आपल्या मनावर सुद्धा पडत असतो। फॉर एक्झाम्पल, ज्यावेळी आपण कुणाशी भांडत असतो त्यावेळी आपण चिंता आणि तणावात जात असतो, पण आपण कुणाशी ज्यावेळी मनमुराद आणि हसत खेळत गप्पा मारत असतो तेव्हा आपला दिवससुद्धा चांगला जात असतो। यामुळे घटनेचा प्रतिसादसुद्धा आपल्या मनावर इफेक्ट करत असतो हे प्रूव्ह होते। यासाठी सगळ्यात चांगला उपाय म्हणजे, तुम्हाला जेव्हा कुठे वेळ भेटेल तुम्ही चांगल्या इन्स्पायरिंग मोटिवेशनल बुक वाचू शकता किंवा व्हिडिओ बघू शकता। बुक्स वाचण्यासाठी तुम्ही शिव खेरा यांची यश तुमच्या हातात किंवा रॉन्डा बायन यांची द सिक्रेट म्हणजेच रहस्य, त्यानंतर याशिका जल्होत्रा यांची 21 लॉज टू मॅनिफेस्ट युअर डिझायर्ड लाईफ, त्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर संदीप माहेश्वरी सर, विवेक बिंद्रा सर आणि हर्षवर्धन जैन सर यांचे अत्यंत मोटिवेशनल व्हिडिओ तुम्ही बघू शकता। त्यानंतर चौथी टीप आहे, तुमचं घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा। आपले घर हे आपल्या विश्रांतीची हक्काची जागा असते आणि हे घर जेव्हा स्वच्छ आणि नीटनेटके ठेवलेले असते तेव्हा आपले मनसुद्धा प्रफुल्ल आणि ताणरहित राहत असते। पण जेव्हा आपण दिवसभर बाहेरील काम करून थकून भागून संध्याकाळी घरी येत असतो आणि तो सर्व पसारा सामान अस्ताव्यस्त पडलेलं जेव्हा आपण बघत असतो, त्यावेळी उलट आपल्या मनाची आणि आपली चिडचिड होत असते। त्यामुळे आपले घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवणे फार गरजेचे आहे। जर तुमच्याकडे घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवण्यासाठी वेळ नसेल तर अशावेळी मात्र घरातील प्रत्येक सदस्यांनी जर वापरलेला सामान जागच्या जागी ठेवला तर अशावेळी त्या स्वच्छता ठेवणाऱ्या व्यक्तीचा वेळसुद्धा वाचत असतो आणि स्वच्छता राहत पण असते आणि सामानसुद्धा त्याच्या जागच्या जागी ठेवला जात असतो। त्यानंतर पाचवी टीप आहे, निसर्गासोबत वेळ घालवा। तुम्हाला हे माहीत आहे का की जी लोक सतत लहान लहान पिकनिक एन्जॉय करत असतात किंवा ज्या लोकांना सतत फिरायला जाणे आवडत असते, अशी लोक जास्त आनंदी आणि उत्साही असतात। पण जी लोक सतत घरामध्ये दिवसभर वावरत असतात अशी लोक निरुत्साही आणि चिडचिडी असतात। त्यासाठी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा घराबाहेरच्या मोकळ्या हवेची झुळूक अनुभवा
निसर्गाच्या थेट सानिध्यात जा. एखाद्या बागेत गेलात तरी तुम्हाला पाने फुले बघून, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकून आणि पाना फुलांचा सुगंध घेऊन सुद्धा तुमचे मन प्रफुल्लित राहण्यासाठी मदत होईल. अशा वातावरणाच्या संपर्कामुळे आपले मानसिक आरोग्य चांगले राहत असते आणि मनावरील दडपण सुद्धा याने कमी होत असते. पण ज्या लोकांच्या घराजवळ बाग बगीच्यांची व्यवस्था नसेल, त्यांनी नुसते घराबाहेर मोकळ्या हवेत मोकळा श्वास जरी घेतला तरी तुम्हाला निरोगी आणि आनंदी असल्याची जाणीव होईल. त्यानंतर 6वी टीप जी आहे ती आहे संतुलित पोषक आहार. जसा आहार तसा व्यवहार असे म्हटले जाते, ते काही खोटे नाही. आणि माणसाच्या स्वभावाचे जे कनेक्शन असते ते डायरेक्ट पोटाशी जोडलेले असते असे सुद्धा म्हटले जाते. ज्या लोकांना सतत तिखट, मसालेदार आणि चटपटीत खायची सवय असते, अशी लोक तापट आणि चिडचिडी असतात. यातील काही लोकांना तर वाईट सवयीसुद्धा लागलेल्या असतात आणि अशा लोकांचा मनावर आणि तोंडावर ताबा नसतो. तसेच अशा लोकांच्या शरीराला बऱ्याच व्याधींनी ग्रासलेले असते आणि यांचे मनसुद्धा संतुलित राहत नसते. या उलट पौष्टिक आणि संतुलित आहार घेणारे जी लोक असतात त्यांचे मन शांत आणि ते मानसिकदृष्ट्या सुदृढ असतात. तसेच या लोकांना आजार फार कमी असतात आणि यांचे मानसिक आरोग्य फार चांगले असते. त्यामुळे आहार हा आपल्या शरीरावरच नाही तर मानसिक आरोग्यावर सुद्धा प्रभाव टाकत असतो. त्यानंतर 7वी टीप आहे चांगल्या लोकांमध्ये मिसळा. माणूस हा सामाजिक प्राणी आहे, कारण तो एकटा जगू शकत नाही. जास्तीत जास्त लोक हे जगण्यासाठी, समस्यांवर मात करण्यासाठी, आनंद साजरा करण्यासाठी आणि दुःख विसरण्यासाठी दुसऱ्या व्यक्तींवर अवलंबून असतात. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जेवढे चांगली लोक राहत असतात तेवढे आपले मन आनंदी राहत असते. आणि वेगवेगळ्या लोकांमध्ये मिसळल्यामुळे, सामाजिक समारंभामध्ये गेल्यामुळे आपल्या मनावरचा ताण जो असतो तो हळूहळू कमी होत असतो आणि आपले मानसिक आरोग्य जे असते ते झपाट्याने सुधारत असते. शेवटी एकच गोष्ट लक्षात घ्या की आयुष्याचा चांगला उपभोग घेण्यासाठी आणि आपली ध्येय, स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आपले मानसिक आरोग्य हे उत्तम राहणे फार गरजेचे असते. तर या होत्या 7 टीप, ज्यामुळे आपण आपल्या अवतीभोवतीचं वातावरण जे आहे आपलं मानसिक आरोग्य चांगले राहण्यासाठी क्रिएट करू शकतो. तुम्हाला कुठल्या विषयावरील व्हिडिओ माझ्याकडून ऐकायला आवडतील ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलमधील नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.